नमस्कार, आलिशान्सवादमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथे तुम्हाला व्हाईट सॉस पास्ता दाखवणार आहे. चला तर मग लेट्स गेट स्टार्टेड. सर्वात आधी मी इथे एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चम्मच तेल आणि 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे. पाणी आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर मी इथे 1 बाउल पेने पास्ता वापरला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही पास्ता वापरू शकता. 10 मिनटानंतर आपल्याला हा पास्ता जो आहे तो व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे 10 मिनटं. इथे तुम्ही बघू शकता 10 मिनटानंतर मी चेक करते. हा जो पास्ता जो आहे, इथे मी तुम्हाला एक पास्ता तोडून दाखवते. अर्धा कच्चा आहे, ह्याची रिंग जी आहे ती अर्धी कच्ची आहे. बस आपल्याला इथेच थांबायचं आहे आणि गॅस बंद करून पास्ता स्ट्रेन आउट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे एका पॅनमध्ये अर्धा चम्मच बटर घेतलेला आहे. त्यामध्ये मी 4 ते 5 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. बटर आणि लसण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जास्त ब्राऊन नाही करायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धी शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे. तुमच्या आवडीच्या तुम्ही कोणत्याही भाज्या इथे टाकू शकता. ब्रोकली टाकू शकता, बेल पेपर्स टाकू शकता. त्यामध्ये मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. मीठ जास्ती नाही टाकायचं आहे, कारण आपल्याला सॉसमध्ये टाकायचं आणि आपण पास्तामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. थोड्या वेळ भाज्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. 1 ते 2 मिनटं भाज्या परतून घेऊन आपण गॅस बंद करून हे साईडला ठेवून द्यायचं आहे मिक्सचर. त्यानंतर मी एका कढईमध्ये 1 चम्मच बटर घेतलेला आहे आणि 1 चम्मच मैदा घेतलेला आहे. बटर आणि मैद्याची क्वांटिटी इथे आपल्याला सेम घ्यायचा आहे. त्यामुळेच आपला जो सॉस असतो तो चांगला थिक बनतो. कमी जास्त इथे क्वांटिटी नाही करायची आहे. जेवढा बटर तेवढाच आपल्याला मैदा घ्यायचा आहे. 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा ग्लास दूध ॲड करणार आहे. हळूहळू करून आपल्याला हे दूध ॲड करायचं आहे. एकदम दूध आपल्याला नाही टाकायचं आहे याच्यामध्ये. 1 ते 2 मिनटं परतल्यानंतर इथे थोडं दूध आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सॉस जो आपला आहे तो रेडी झालेला आहे. 1 ते 2 मिनटं परतल्यानंतर हा सॉस खूप घट्ट होतो. त्यानंतर मी इथे अर्धा चम्मच मीठ, चिलीफ्लेक्स टाकलेले आहेत 1 चम्मच आणि नंतर मी इथे ब्लॅक पेपर पावडर टाकणार आहे. काळी मिरी पावडर ज्याला आपण म्हणतो ती इथे मी टाकून घेतलेली आहे. हा सॉस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जास्त थिक नाही करायचा आहे, कारण तो थंड झाल्यावर अजून घट्ट होत जातो सॉस. 2 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित व्हाईट सॉस परतून घ्यायचा आहे. आपला व्हाईट सॉस रेडी आहे. त्यानंतर मी इथे जे परतून घेतलेल्या भाज्या होत्या त्या इथे मी ॲड करणार आहे. हे सर्व भाज्या आपण इथे टाकून घेऊया आणि त्यानंतर हे सॉससोबत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण व्हाईट सॉससोबत. आणि त्यानंतर इथे मी बॉईल केलेला पास्ता टाकलेला आहे. हे असं मिक्स करायचं आहे, जो आपला व्हाईट सॉस आहे तो प्रत्येक पास्तासोबत व्यवस्थित कोट झाला पाहिजे. 2 मिनटं आपल्याला फक्त इथे परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे मिक्स हर्ब्स टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणतेही मिक्स हर्ब्स टाकू शकता. इथे आपला पास्ता जो आहे तो रेडी आहे. तर कसे वाटली हा व्हाईट सॉस पास्ताची रेसिपी? नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याही अशा झटपट आणि स्वीट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.